नमस्कार, मी स्नेहा परब किचनमध्ये आपलं स्वागत. आपलं बप्पा चाललो आहे ना, आणि तो जातेवेळी काय असता आपल्याकडे म्हामदा, म्हणजे माझ्या सासरी असता म्हामदा. ह्या मी शब्द लग्न झाल्यावरच ऐकलंय. लहानपणी काय माहिती नाही काय म्हणायचे आणि काय नाही. पण त्या म्हामद्या दिवशी काय करतात, आपल्या काळ्या वाटाण्याचा सांबारा आणि वडे आणि गोड, म्हणजे किती जणांचे गणपती गेले ती सगळी आपल्या घराकडे येतली आणि म्हामदा वडतली, अशी ही आपल्या मालवण साईडला पद्धत आहे. आता म्हामदा म्हटलं तर आपला पोट भरला, मग आपल्या गणपती बाप्पाक काय द्यायचा, तर माझ्या माहेरी करतात आपले हे गव्हाच्या पिठाचे लाडू. आता ह्या मी अळवाचं पान घेतलंय, त्याचं खालचं देठ काढून टाकलंय. अशी बारकी बारकी पानं आणतात आणि त्याच्यामध्ये हे आता मी आपले 7 लाडू बांधतले. आता हे लाडू बांधून देऊची भेट देऊची पद्धत काय आहे माहिती आहे. जेव्हा गणपती बाप्पा पाण्यात बुडवतात आणि मग तो जाता आपल्या आईशीकडे, तर आईस विचारता तुका काय भेट दिल्यानी, तर ही भेट अशी तो उघडून दाखवता ही अळूच्या पानांची मोटली. आता हे 7 लाडू मी असे घेतलंय. ह्या असा तोंड मिटायचा, तो केळ्याचं पान घ्यायचा सुकलेला आणि त्याची अशी दोरी बनवायची आणि त्या दोऱ्यानं अशी ही गाठ मारायची. तुमच्याकडे जर केळ्याचा व्यान असतात तर तुम्ही दोऱ्यान पण बांधायचा आणि वरती असा त्याका जास्तीचा दोरो ठेवायचो आणि तो त्याच्या हातीत द्यायचो. आता ही आपली त्याच्या लाडूची पोटळी झाली बांधून. मग माझ्या आतेकडे आणि एक पद्धत म्हणजे काय, दुसऱ्या अळूच्या पानात 13 तांदूळ, 13 डाळीचे दाणे, साखर, चाय पावडर असे हे वेगवेगळे सुके सगळे मोटळे करायचे 5 किंवा 6 आणि ते त्याच्या हातीत किंवा गळ्यात द्यायचे जाते वेळी. आणि हे लाडूची रेसिपी मी आज दाखवते आपल्या परब किचनमध्ये. ह्या मी गव्हाचा पीठ घेतलंय 1 वाटी आणि ह्या अर्धा वाटी गूळ घेऊन त्याच्यात पाणी घालून ह्या असा वितळून घेतलंय गूळ, की ते ह्या गुळाच्या पाण्यातच आपल्या गव्हाचा पीठ मळूचा. थोडे तीळ घालतय, वेलची पावडर घालतले आणि मीठ घालतले. ह्याच्यामध्ये तुम्ही आवडीनुसार खोबरा आणि जिरा पण वाटून घातलास तरी चालता. ही बोरा छान लागतात. काय काय जणांकडे हा ही पद्धत. ह्या आधी पीठ घेऊया आपण. तुमका खुसखुशीतपणा हवा असत ना तर 2 चमचे तांदळाचा पीठ घातलास तरी चालत. आता ह्याच्यामध्ये मी हे तीळ घेतलंय ते घालून घेतय. तीळ पण कोणाक आवडत असतील नसतील तरी घातले नाही तरी चालतात, की त्या तीळ आम्ही घालतो. ते लाडू केले ना गणपती बाप्पाचे की त्याच्यावर ते वरती तीळ इले की ते बरे दिसतात. आणि ही अर्धा चमचो वेलची पावडर. ह्या वाईस मीठ घेतलंय. गोड काय केला तर जरासा मीठ टाकला तर भारी चव येता. आता ह्या सगळं आपण मिक्स करून घेऊया. आता ह्या जर आपण गुळाचा पाणी केलं तर थोडा थोडा घालून आपण पीठ मळून घेऊया, जसा पीठ मळतो तसाच. तर ह्या आपण असा जसा आपण चपातीचा पुरीचा पीठ कसा मळतो तसा त्या गुळाच्या पाण्यात मी हा पीठ सगळा मळून घेतलंय. पण तरी त्या पीठ चिकट लागतं की ते आपण गुळाच्या पाण्यात मळतो ना, म्हणून त्या पीठ चिकट लागतं थोडा. आता आपण त्या पिठाचे गोळे करून घेऊया म्हणजे लाडू. तोपर्यंत मी हे तेल तापत ठेवते की त्या हे लाडू आपल्या तळूचे. हे लाडू वळवसर आपल्या आता तेल पण थंय तापात, म्हणून आधी तेल तापत ठेवले. आता ह्याचे केवढे, आपली सुपारी किती छोटी असतात तेवढे गोळे करायचे. म्हणजे मी बोरा जी टाकलंय ना तेवढे गोळे. हे बघा आपण गुलाबजामला करतो ना तसे हे हाताच्या चवड्यावर चांगले दाबून दाबून प्लेन हे गोळो करायचो. हाताच्या चवड्यावर मात्र पीठ असा चांगला दाबून मळायचा. झालो आपलं गणपतीचं लाडू तयार. आता हे सगळे मी अशाच पद्धतीने करून घेतोय. पिठाचं गोळो ना हातावर रगडून रगडून घ्यायचं की त्या पीठ जरा ताट असतात तरच आपलं गोळ लाडू प्लेन होतलो. हे लाडू ना सगळ्यांकडे जसे करत नाही. आता आमच्याकडे ना मायरा करतात. गेल्या वर्षी मी तर होतंयच गणपती, पण माझ्या आत्याने माझ्याकडनंच करून घेतलेले आणि त्यांना काहीतरी सुयरसुती केला होता, त्यांना करूक नव्हता. तर मी सगळा केलेलं आहे गणपती जायपर्यंत. तेव्हा ती माका माहिती की गणपतीक ही भेट देतात. आता हे सगळे गोळे माझे वळवून झालेत. आता हे आपण लाडू तळून घेऊया. आता आपला तेल तापला आणि माझे गोळे पण करून झाले. मी गॅस बारीक करतोय आणि हे मी आता पसरट भांडा घेतलंय त्याच्यातच आपले बघूया आता 2 भाजणी होतात की एकाच भाजण्यात होतात. पण हे बारीक गॅसवरच भाजायचे, नाही तर आतमध्ये पीठ कच्चं राहतला. मी सगळेच घेतलंय घालून. गणपतीच्या भेटीत आपण फक्त 7च देतलो
आणि बाकीचे जे उरतले ते आमच्यासाठी. म्हणतात ना, गणपतीक फक्त 7, बाकीचे त्याच्या भेटीत पण आपलोच वाटो. तसा बघूक गेला ना तर सगळ्या गावची वेगवेगळी सीमा. आता माझ्या सासरी काही देणत नाही, पण माझ्या माहेराक आणि आमच्या आता आजूबाजू गणपती येतात ना मुंबईत, ती लोक पण सांगतात बाई आम्ही गणपतीक शिदोरी देतो, वर्षाची शिदोरी किंवा भेट देतो. कोण म्हणतं आम्ही प्रवासात खाऊक देतो गणपतीक. आणि त्या म्हणतात जुनी म्हणचा, कुबेराकडे जेवूक गेलो तेव्हा त्यांना सगळा त्याचा खालेल्यान, सगळा अगदी धन धान्य सगळा खालेल्यान उरला तर टेबल पण खायत होतो म्हणतात, पाठ बीट बसूचो. मग शेवटी तो कुबेरान काय केल्यान, शंकराकडे दावत इलो. मग शंकरान सांगितलं त्याका भात दे, त्याशिवाय त्याचा पोट नाही भरूचा. मग त्यांनी वाटीवर भात दिल्यान ना, तेव्हा त्यांचा पोट भरला गणपती बाप्पांचा. अशी ही स्टोरी. म्हणून काय करतात, काय काय जणांकडे दही भात देतात, अळूच्या पानात केळ्याच्या पानात बांधून. अशी पण शिदोरी असता. आता हे आपले लाडू सगळे तळून झालेत. आता ह्यांका मी काढून घेतोय. आता ह्या करंगावर मी चांगले तळून घेतलंय, हे काढून घेतोय. आणि आता मी गॅस पण घालवते, म्हणजे बाकीचे ते काढून घेतले. असे हे गणपतीसाठी लाडू म्हणताना शिदोरी म्हणू कोई, की त्याही आपण शिदोरी बांधून देतो ना. अशी ही शिदोरी तुम्ही ह्या गणपती जातेवेळी नक्की करा. आणि परब किचन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नेहमी हसत राहा, खात राहा आणि नवनवीन रेसिपीसाठी परब किचन पाहत राहा. धन्यवाद.